ठीक आहे ठीक आहे. चालेल चालेल चालेल. जरा प्लीज लवकर या. होय होय. झोपला होता तो. आपण बघतोय ओपनिंग पेअर अतिशय जबरदस्त जोडी. आपण पांडवराज वर्सेस एनडी बघू असा सामना या ठिकाणी टॉसचं काय झालं? चालू होतोय. टॉस बॅट्समन स्ट्राईक साठी असणारे तो तुषार काजू आहे आणि नॉन स्ट्राईकवर आहे तो या ठिकाणी साहिल थेराडे. नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो एनडी 11 या संघानं आणि निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी पहिलंच क्षेत्ररक्षण स्वीकारण्याचं. बॉलर पहिला चेंडू फेकतोय. अतिशय सतेज असा चेंडू आहे आणि निश्चितच हा चेंडू मात्र स्ट्राईक जातोय. वाईट चेंडू आहे. घोषित केल्या पंचांनी एक मात्र धाव या ठिकाणी जमा केली जाणार आहे आणि एका धाव्याने खातं उघडलं होते संघाचं. अप्रतिम पद्धतीची ही सुरुवात. पण क्रिकेटचा खेळच मित्रांनो असा आहे की अनिश्चिततेचा खेळ ज्याला संबोधलं जातं. पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक पुढील चेंडू अतिशय जबरदस्त चेंडू आहे. या चेंडूवरती तेवढ्याच पद्धतीचा प्रहार आहे आणि मित्रांनो हा चेंडू हवेमध्ये फेकल्यानंतर या चेंडूवर झेल होणार आहे ते मात्र शंका नाहीये. पहिला मोठा धक्का बसतोय या ठिकाणी पांडवराज 11 संघाला. धक्का या ठिकाणी दिलेला तो पांडवराज या संघाला. बाद होऊन ट्रॅव्हलिंगचा रस्ता धरतो तो तुषार आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय नवीन फलंदाज महेश भोरची. हा खूप मोठा धक्का मानला जातोय कारण पहिलं षटक तो प्रगतीपथावर असताना चालू असताना या ठिकाणी धावांवर सुद्धा अंकुश मिळवत होतो आणि खऱ्या अर्थाने निश्चितच महेश भोरची आले या ठिकाणी ऑप्शनच्या वेळेला महेश भोरचीवरती निश्चितच मोठी चर्चा होती आणि आता मात्र हळूवार कठवलेला चेंडू यावर एक धाव निश्चित घेतली जाणार आणि एका धावाने पुन्हा एकदा धावसंख्या मात्र वाढवली जाते. धावसंख्या होते ती 2. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय 2 पहिलं षटक या ठिकाणी चालू असताना आता मात्र स्ट्राईक वरती येणार आहे. जो सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो फलंदाज आहे साहिल. आपल्या वैयक्तिक कोटीने चेंडू यावेळेला चेंडू कटवायचा आहे. समोरच्या दिशेने हा खेळून काढलेला चेंडू एक धाव तर घेणार आहे. अचूक क्षेत्ररक्षण अपील केलं जात आहे आणि तेवढ्याच सक्तीनं पंचांनी अतिशय पंचांनी या ठिकाणी धावशील होताना आता मात्र परिस्थिती या ठिकाणी बदलली जाते. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 2 गडी बाद 2 झाला आणि आता नवीन फलंदाज येतोय या क्रीडांगणावर एकनाथ सुरे. पण ज्या खेळाडूची चर्चा ऑप्शनच्या दरम्यान केली जात होती मोठी बोली लावली जात होती तोच या ठिकाणी घरची मात्र सामना करणार आहे. जबरदस्त फटका या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय जबरदस्त मारलेला हा फटका या फटक्यामधील किती धाव मिळतात सगळं तरी पूर्ण करतोय. मधलं काढणं आपण अतिशय जबरदस्त पाहतोय आणि दरम्यान 2 धावा पूर्ण करतोय दोन्ही गडी. 4 बाद 2 पहिलं षटक चालू असताना या स्पर्धेदरम्यान ही स्पर्धा चालू असताना आपल्या शिवसेनेचे उपनेते सन्माननीय माजी आमदार चित्रेंद्र संगमेश्वर सदानंदजी चव्हाण साहेबांचा आगमन होणे. आता मात्र सुरेश फटका आहे. चांगला टोलवलेला चेंडू आहे. बघूया यावर 2 धावा त्यांनी निश्चित वसूल केलेले आहेत. किती धावा मिळणार ही मात्र उत्सुकता आहे. एकदा पूल आणि पुन्हा एकदा होईल.
बंटी हुडे यांनी अचूक पद्धतीचा चेंडू फेकला आणि त्याच्यावरती भावचित होतोय. पहिलीच रन आउट झाला. पहिलाच रन आउट. एकनाथ आणि मनीष जोशी. एकनाथ मात्र पाडवींचा रस्ता धरतोय मेन बॅटर आणि नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय सुशांत काजवे. बंड्या मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय. थोडीशी दयनीय अशी अवस्था होती मित्रांनो, कारण पहिलं षटक 5 चेंडू जिंकून झालेले. चेंडू तेवढ्याच ताकदीचा ताकदवर फटका म्हणता येईल. बहुया चेंडू सीमा पर करतो पण चेंडू अडवण्यामध्ये अखेरकार यश मिळतंय. पुन्हा एकदा नॉन स्ट्राईकवर हा चेंडू दाखल केला जातोय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय केवळ 5 धावा आणि मग ते 3 धक्के देण्यात यश मिळतंय MB11 या संघाला. एक षटक 5 धावा आणि 3 मोठमोठे धक्के या ठिकाणी देण्यात यश मिळते MB11 या संघाला. पण TCC गुचांबे आणि सह्याद्रीबाई तळवणे दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण समालोचन कक्षाच्या समोर तास सभे यायचे. आदरणीय कदम सर त्या ठिकाणी असतील, आपण तास उघडून घ्यायचे. एक धाव पडल्याने धाव संख्या होती आहे ती 10. पटका जबरदस्त आहे. या पटकामधून किती धावा मिळतात आपण पाहायचंय. चांगलं क्षेत्ररक्षण आपण सीमारेषेच्या आसपास पाहतोय पण 2 धावा तर निश्चित पूर्ण केली जात आहेत आणि तिसरी धाव सुद्धा अतिशय जबरदस्त चपळतेनं पूर्ण केली जाते. प्रशांत आहे ना नाही एकच गेला ना एकच आउट झाला. महेश आणि सुशांत ही जोडी मैदानात अतिशय चांगली कामगिरी आपल्याला करताना दिसते. 9 धावा 3 धन्यवाद. फटका मारायचा बघूया. झेल होतो का, झेल टिपला जातो का, पण थोडासा अंदाज चुकला जातोय कारण स्वतःच्या बरोबरीमधून चेंडू अडवांचं सोडून सुद्धा या परिस्थितीचा दाखल या ठिकाणी दाखल झालेले. आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षासमोर दुसरी षटक चालू आहे. 3-10 मात्र मोठा फटका आहे. बघूया पुन्हा एकदा झेल होतो का, पण अंदाज घेतला जातोय. 1 धाव तर पूर्ण केली जाते, 2 धावा खात्रीशीर पूर्ण केल्या जात आहेत. दोन्ही गड्यांमधलं ताळमेळ आपण सुरेख पाहतोय आणि त्या सुरेख ताळमेळच्या जोरावरती या ठिकाणी 2 धावा पूर्ण केली जाते. धाव संख्या होती आहे 12. आता मात्र स्ट्राईक साठी असणार आहे महेश घ्यायची. ज्या महेशची चर्चा होती त्याच महेशकडून बॅट मधून आतषबाजी या ठिकाणी विस्फोटक पाणी पाहायला मिळते का पाहूया. कारण या महेशवरती भरोसा दर्शवला जात होता आणि त्याच महेशकडून एक मोठी केली हागे ना हागे. हो धाव संख्या होती ती 12. स्टुडिओ मोड इमेज ऍड कर. इमेज हॅलो धाव संख्या होती ती 13. 3 गड्यांच्या बदल्यामध्ये नाही फक्त इमेज. आणि पुन्हा एकदा एक अनुभवी असा गोलंदाज या वेळेला मात्र बघूया झेल होतो का. झेल अतिशय जजमेंटली घेतला जातो पण झेल निसटतोय
चेंडू हातामधून सुटला जातोय आणि 2 धावा कंप्लीट केले जाते. या 2 धावांची पुन्हा एकदा संघाची धावसंख्या होती. चालेल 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 इमेज तू ओके कर आणि प्रॉपर्टी ओपन 3 बाद ब्राउज मध्ये एक उदय सावंतचा फोटो असेल, एक भैया सावंतचा फोटो असेल. गोलंदाजीसाठी पहिलं षटक अतिशय चांगल्या पद्धतीने फेकताना हा मात्र चेंडू भिरकावलेला आहे. चेंडू सीमा पार करतो पाहायचा आहे. सर्व क्षेत्ररक्षकांचा अंदाज लावून चुकवला जातोय. ताकद भरा शॉट्स या ठिकाणी मात्र किती धावा वसूल केले आपण पाहूया. 2 धावा केल्या. 2 धावबरे संघाची धावसंख्या मात्र बनावली आहे. धावसंख्या होती 20 षटक चालू असताना 17 याने खतरा बघूया. हा खतरा कोणासाठी अधिक असणार आहे. 17 पहिली मात्र थोडीशी बडझड होत असताना पांडवराज संघ मात्र या ठिकाणी निश्चितच कमबॅक करतोय. आकर्षक फटका या वेळेला मात्र बघूया आपण. संधी निश्चितच निहाळतोय. फटका अचूक मारतोय आणि या फटक्यामधून 2 धावा वसूल केले जात आहेत. 2 धावांनी शतक संपल्याची खूण पंचपाण्यांकडून आम्हाला मिळते. धावसंख्या मात्र होते 2ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर या ठिकाणी आपण पाहतो धावसंख्या येते 19. महेश वैयक्तिक 8 चेंडूवरती 11 धावांचं योगदान देतोय आणि त्याला 7 करतोय. बंड्या काजळे 2 चेंडूमध्ये 5 धावा हासिल केलेले. आणि आता मात्र ज्याच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातो तो बंटी. सामना अतिशय रंजक होणार यात शंका नाहीये. कारण दोन्ही संघ जबरदस्त सगळे आव्हान उभं केलं जाते. एक जबरदस्त या ठिकाणी धावसंख्या उभारण्याचा इरादा दिसतोय तो पांडवराज 11 या संघाचा. आता मात्र गोलंदाजीसाठी येतो तो बंटी आणि महेश गडचिने आतापर्यंत 8 चेंडूवरती 11 धावा आणि त्याला 7 करणारा बंड्या मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख फलंदाजी करताना एकदा का सूर बसला की मग आकर्षक फटकेबाजी होते आणि याच्यामधून टिचून गोलंदाजी करणारा एक तिखट मारा करणारा असा हा बंटी मात्र या ठिकाणी गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. या षटकामध्ये बघूया बंटी किती धावांवरती अंकुश मिळवतो. कारण धावांवरती अंकुश मिळवलं तर मात्र आणि अन्यथा या ठिकाणी महेश आणि या दोन्ही फलंदाजांना रोखणं खूप कठीण आहे. आक्रमक फलंदाज आहे आणि आक्रमक शैलीमध्ये हा फटका मारला जातोय. 2 धावा तर कंप्लीट केला जातो. बघूया सीमारेषेच्या आसपास क्षेत्ररक्षण थोडस आणि 4 धावा वसूल केल्या. मित्रांनो अप्रतिम पद्धतीचा फटका आहे. थँक्यू डिग्री. थोडीशी पडझड आपण पहिल्या षटकामध्ये पाहिली पण त्यानंतर मात्र उभारी घेताना संघ दिसतो तो पांडवराज 11. यामध्ये महेश गडचे आणि बंड्याचं योगदान खूप मोठं आहे. पाहिला तर अतिशय सुरेख फटकाबाजी बघूया. सीमारेषेच्या बाजूला हा चेंडू जातोय आणि पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण सीमा पार करतो चेंडू चौकार. मात्र थोडस निश्चितच धावसंख्येचं या ठिकाणी मात्र मार्जिन वाढवलं जाते. धावसंख्या बरोबर वाढवली जाते. ऊन वाढलं जाते. तसा गोलंदाज मात्र थोडासा असफल दिसतोय. पुन्हा एकदा फटका मारायचा आहे. अतिशय सुंदर फटकावलेला हा चेंडू आहे. घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय आणि या मात्र दुबळे असणारे त्या 2 धावा. संख्या होती की 28 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये बंटी मात्र कसून गोलंदाजी करतो का पाहायचं. कारण आतापर्यंत बंड्या 5 आणि महेश कडून 20 धावा. महेश कडून पुन्हा एकदा दमदार असे जबरदस्त या ठिकाणी हा
अतिशय खणखणीत असे षटकार मारलेले आणि मला वाटतं सुशांत कडून फटकावलेला भिरकावलेला हा चेंडू मात्र सीमा पार करतोय. सुशांत उर्फ आपण पाहतोय बंटी मात्र थोडसा असं पाहतोय. रोज पुन्हा एकदा जबरदस्त या सुशांत कडून अपेक्षा होती आणि खणखणीत जबरदस्त हवेमध्ये जाणारा हा लहरणारा षटकार पाहतोय आपण. बंड्याचं कौतुक केलं जातं. बक्षीस येते दीपकजी काणेकर 3 जर सलग षटकार मारले तर 500 रुपयाचं बक्षीस. पण इथं मात्र किंडार बदली जाते आणि सलग जर 3 गडी बाद करण्याचा विक्रम कोणी जर केला तर त्याच्यासाठी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर केलं जातं. एकंदरीत एक जबरदस्त स्पर्धा आपण कुठे पंचवर्षीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होणारी ही स्पर्धा या ठिकाणी गणली जाते. आता मात्र बराबर धावसंख्या वाढवताना तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 41. शुभम हुरे बंटी खूप महागडा ठरलाय कारण बंटीला ज्या वेळेला गोलंदाजीसाठी आणलं तेव्हा वाटलं होतं भावांवरती अंकुश मिळेल पण या ठिकाणी मित्रांनो ज्या अतिथी गणांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते आपल्या शिवसेनेचे उपनेते आणि आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार लोकप्रिय कार्यसम्राट आमदार म्हणून ज्यांनी कामकाज केलं सर्वांच्या मनावरती एक वेगळं अधिराज्य गाजवण्याचं काम केलं. आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचं त्यांना भाग्य विधाता संबोधलं जातं. गोरगरीब जनतेचा वाली ज्यांना संबोधलं जातं जनसंपर्काचा बादशाह ज्यांना संबोधलं जातं त्या सदानंदजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन होते. अतिशय सुरेश जी दरम्यान बंटी होणे आलं. शुभम आता मात्र परिस्थिती या ठिकाणी होती. बाद होतो तो अतिशय घणाघाती बाहेर करणारा बंडे म्हणजे सुशांत ज्याने 9 चेंडूमध्ये मित्रांनो 27 धावांचं योगदान दिलं आणि महेश मात्र मैदानामध्ये महेश जोपर्यंत मैदानात तोपर्यंत मात्र त्याची जागा घेण्यासाठी मात्र सुशांतची येतो तो अक्षय कांजळे बॅटची कड घेतो चेंडू आणि बाकी मात्र एसटी रक्षक सफाईपूर्वक हा चेंडू अडवतोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजीच्या हातामध्ये चेंडू विसरला जातो. 41-4 गड्यांच्या मध्ये या ठिकाणी मित्रांनो जनसंपर्काचा बादशाह ज्यांना समजलं जातं प्रत्येकाच्या मनामनात घर करणारं एक वेगळं नेतृत्व ज्या नेतृत्वाची धार आपण पाहिलेली आहे. सदानंदजी चव्हाण साहेबांचं दमदार असं आगमन होतंय. आयोजकांना विनंती करतो छोट्या टाळ्यामधून साहेबांचं आपण स्वागत करूया. आपण पाहतोय आकर्षक भरकेबाजी सुद्धा पाहतोय आणि सीमारेषेला बघून हा टोलवलेला चेंडू आहे आणि या चेंडूवरती धावा मात्र रिसीव्ह केले होते. झाले ते पण
रुपेश दादा घाग हे सुद्धा या ठिकाणी दाखवून झालेले आहेत. सर्वांचंच या ठिकाणी बिग बॅश 2025 कुत्रे कुचांबे पंचक्रोशीच्या वतीने आयोजित असणाऱ्या स्पर्धेमध्ये आपलं स्वागत आहे सर. चार षटकांचा खेळ या ठिकाणी समाप्त होत आहे. 4 षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय लगभग अर्ध्या षटकाच्या उंबऱ्यावर हा संघ येऊन फुटलेले 48 धावा 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये झालेले 50 धावा पूर्ण झाले. वेलकम, आपलं स्वागत आहे या ठिकाणी पांडवराज 11 या संघाचं. संघाच्या वतीनं हे शेवटचं षटक जिंकण्यासाठी सज्ज होतं नागेश. आतापर्यंत आपण पाहिले अक्षय काजवेनं 5 धावा जमा केलेत आणि विशेष म्हणजे ज्या खेळाडूला ऑप्शनवरती मोठी बोली लागली तर महेश खडशीवर बऱ्याच जणांच्या नजर असणार आहेत, कारण एक उत्तम दर्जाचा हा फलंदाज आहे. 50 धावा धाबा अंकायला लागलेले शेवटचे षटक. हो, पुढे जाऊन हा चेंडू सरसावत मारतोय, पण चेंडू मात्र या ठिकाणी किती धावा देऊन जातो पाहूया. एक घोषित अशा क्षेत्राकडे चेंडू करतो. एक धाव पण मिळणार आहे. धावसंख्या देखील इतका भिन्न, 4 बाद 1 भिन्न. पांडवराज 11 संघानं निश्चितच आपल्या धावाला आकार दिलेला आहे. एक चांगला आकार देताना आपण पाहतो, कारण सुरुवातीची जर पडझड पाहिली, सुरुवातीची जर दयनीय अशी अवस्था पाहिली, त्याच्यातून उभारी घेण्याचं काम करतो तो पांडवराज 11चा संघ. आणि आता मात्र सुंदर बनवायचा चेंडू, हा सुद्धा चेंडू मला वाटतं या ठिकाणी डिक्लेअर क्षेत्राकडे जातोय. आणि या 2 धावांची संघाची धावसंख्या होती आहे की 53. पाहूया शेवटच्या 3 चेंडूमध्ये किती आक्रमक घणाघाती बाहेर केले जातात. खऱ्या अर्थानं एक मोठ्या धावांचा डोंगर उभारण्यासाठी या ठिकाणी गरज आहे. आणि महेश ऋषीला त्याच्यावरती लक्ष असणार आहे. लक्ष केंद्रित केलं जातं, कारण ऑप्शनच्या वेळेला बरीचशी बोली लागली होती. महेश ऋषीकडून अपेक्षा असणार आहे ते 14 शेतकऱ्यांची आकर्षण करतो. चेंडू मध्ये 17 धावा असा प्रक्रिया अशा कुठल्या महेश सामना करणार आहे सर्व चेंडूचा. पुढे जाऊन मारायचा या वेळेला आणि निश्चितच बाजूला पांडवराज निर्धाव चेंडू यश मिळते. एक निर्धाव चेंडू अनन्यसाधारण महत्व आहे, कारण एक चेंडूवरती प्रहार करणं गरजेचं आहे. चेंडूचं डोंगर उभारण्यासाठी उभारणीचं मात्र या फलंदाजाला चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. संपर्काचा प्रश्न नाही. आपलं काही चेंडू
असंख्य आपल्या सगळ्या गोरगरिबांच्या पंथामध्ये बरोबर येणारे नेतृत्व सदानंद साहेबांचा आपण सन्मान आज उच्चांग पंचकृषीच्या वतीने या ठिकाणी त्यांचा 29 सन्मान संपन्न करत आहोत. शिवसेना जिल्हा परिषद उच्चांग पंचकृषी आयोजित 2025 मानाची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना या ठिकाणी विनंती पण आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा विकृतीत मान सन्मान करतो आणि या गावचे आद्य नागरिक नेतृत्व राजू गुजर आणि आपल्या विविधकारी सोसायटीचे चेअरमन अरविंद कदम जोडीला विनंती करतो. आपण आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा विकृतीत असा मान सन्मान संपन्न करूया. मित्रांनो, जमिनीवर राहून शिवाजीच्या पलीकडे संपादन करायचं कमळ साहेबांचं नाव ठेवलं एकदा फिरायला बदलूया. सन्मान होत नसताना कारण या नेतृत्वाची कामगिरी आतापर्यंत कोणी करू शकलेलं नाहीये. अशा या गुणवान व्यक्तिमत्वाचा मान सन्मान या ठिकाणी संपन्न करतो. आपण सर्वांचं लक्ष व्यक्तिमत्व करायचंय. रुपेश दादाच्या भागामध्ये रुपेश दादांचं कार्यक्रमाचं मोठ आहे. मी विनंती करतो आज आपल्या या आयोजनाच्या वतीने रुपेश दादा यांचा मान सन्मान केला जातो. ग्रामपंचायत सदस्य अमरदीप कांबळे अमरदीप कदम साहेब पण तुम्हाला विनंती करतो पण या ठिकाणी रुपेश दादांचा सन्मान करायचं. केलेल्या म्हणून मी आपल्याला विनंती करतो आपण आजच्या आयोजकांना शुभेच्छा व्यक्त करा. महाराष्ट्राचा कोठरे कुचांबीच्या वतीनं या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि दिले असतात. माझ्यासोबत सामान्य आमच्या भागाचे सिद्धार्थ कदम यांचे आणि लसाड यांचे कदम यांचे गावचे सरपंच राजू गुजर कदम सुधालाड आणि सर्व यांचे गणेश आणि सर्व खेळाडू आपल्याला चांगले मनोरंजन करण्याची शिकवण आपण या ठिकाणी स्पर्धा आपले एक मुसलमान तुम्हाला ग्राउंड मिळाले
निघाले नाही. या ठिकाणी चांगल्या खेळ आपल्या खेळाडूंनी या ठिकाणी मिळाली आहे. आणि शिवसेना आणि शिवसेना ज्या भागामध्ये या शिवसेना आपल्या कायम काम जे आहे सामाजिक क्षेत्रामध्ये काम केले तरुणांसाठी असो सर्वसामान्यांसाठी असो गरिबांसाठी असो गरिबांसाठी तळागाळापर्यंत या ठिकाणी जनतेची सेवा करणं ठाकरे काम पुढे आमच्या जिल्हा गटातील राज्यामध्ये सर्व सहकारी मंडळी सहकारी सत्कार केला सामाजिक उपक्रम ज्या भागातील जनतेला आपला बळकट करण्याचं काम करतात. गेल्या आपली भूमिका निभावली त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. जिल्हा गटाचे आहे त्याचं कारण आहे त्या ठिकाणी सर्वांनी काय झालं सदानंद चव्हाण यांच्या पाठीशी गटाने कायम भूमिका आपली पारची भूमिका या पर्वाच्या आपल्या सर्वांची कायम अक्षर अडवण्याचं काम करा. त्या ठिकाणी खेळाडूंना शुभेच्छा. ज्या आयोजकांनी स्पर्धा आयोजित केली स्पर्धा आयोजकांना आपण सर्वांनी सहकार्य करून सहकार्य शुभेच्छा. जय महाराष्ट्र. कार्यकर्त्यांची सुद्धा भावना करताना राजूशेठ असतील साहेब असतील सर्वच कुठल्या गटातील कार्यकर्त्यांना सुद्धा शाबासकीची थाप आपण दिली म्हणून या ठिकाणी म्हणायचं त्या ठिकाणी परिसराच्या स्पर्शानं लोखंडाचं सुद्धा होत असेल आपल्यासारखी दीड माणसं तीन अशा सुंदर कार्यक्रमाला येणं म्हणजे आमचं भाग्य होऊन जाणं एकदा सरळ होऊन जाणं एकदा प्रधान साहेबांसाठी आपण सर्वांनी जोरदार यानंतर आपलं खेळ सुरू करायचं. चालू असलेला सामना पांडवराज 11 आणि आताचा पुढे होणारा सामना दोन्ही संघाचे कर्णधार टॉस बॉक्स जिथे यायचंय. मी सर्वांना विनंती करतो आपण नाणेफेकीसाठी यायचंय. गोल डाऊन बहुत कमी करायला लागणार आहे. जर तुम्हाला तर पाहिजे होतं चल या सामने संपन्न होणार आहे. कुचांबे संग्रात्री बॉईज कर्णधार आम्ही सामने जो मला वाटतं जयेश लाड सुधाकर लाड साहेबांचं शिकवलं आहे. एका बाजूला DCC कुचांबे म्हणजे परेश होता आणि चव्हाण साहेबांच्या शुभास्ते आव्हानात उचलला कोणाच्या बाजूने सुटते. सह्याद्री बॉईज हळवणीच्या बाजूला या ठिकाणी सामना जिंकला जातो. निर्णय काय फिल्डिंग करणार आहोत. किती धावांपर्यंत तुमची धावा मारण्याचा मदत 50च्या वर तरी मारल्या जाते. थँक्यू. सह्याद्रीतला भाग समोर प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. आणि क्षेत्ररक्षण घेतलंय. तुम्ही किती धावा मारणार. हॅलो आता कसे काय ते साधारणतः आम्ही 50 टार्गेट होण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला एक जरा ग्राउंड वगैरे सांगा आपली स्पर्धा कशी येते स्पर्धा तर उत्तमच आहे. ग्राउंड बनवण्यासाठी आपल्या सगळ्या मुलांनी सहकार्य केलेलं आहे. मग ग्राउंड तर चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. धन्यवाद. चला कॉमेंट बॉक्स मध्ये जोडूया आपण शिगवण सरांसोबत. थँक्यू. धन्यवाद. अभिलाष बागवे आणि आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी येणार आहेत रोहित येणार आहे. रोहित सुपर हिट कामगिरी करावी लागणार आहे या ठिकाणी. रोहितला कारण रोहित संघर्ष जारी करताना आव्हान चिंच या ठिकाणी द्यावी लागणार आहे. कारण संस्थापन धावा लावण्याची गरज असताना शेवटनं धाव लावलेले खऱ्या अर्थानं आणि गरज आहे जिंकण्यासाठी पहिलं षटक चांगलं. पूर्ण केली जाते आणि एका धावेवर समाधान बनावं लागतंय. पहिलं षटक चालू असताना पहिला मोठा धक्का बसल्याने धावसंख्या येते. स्ट्राईक वर येतो या वेळेला बंटी खूप मोठ्या रनत बोलून संघासाठी असा मोठा अपील केलं जाते. यश मिळतोय. या सामन्यावरची आपली मजबूत केली जाते. 27 चेंडूचा शेवटपर्यंत धावांची गरज असताना आकर्षक मारलेले धावा फुटल्या जातात. आपण पाहायचं सफाईपूर्वक चेंडू गोळा केला जातो आणि केवळ दोनच धावा पण चेंज झाला असता तर अप्रतिम झेल होऊ शकला असता. सुंदर होता पहिल्या षटक चालू असताना आपण पाहतोय एक गडीच्या मोबदल्यामध्ये केवळ सुरेश चेंडू पिचना आपल्याला चेंडू काहीच समजून नाहीये फलंदाजाला बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये. त्याचा भाव घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. आता मात्र अडचणीत संभव येतो कारण पहिलं षटक चालू आहे. पहिलं षटक हवा आणि सरासरी मात्र राखणं गरजेचं आहे. जर आपल्याला जिंकण्याच्या दृष्टीने पावलं टाकायची असतील तर गरजेची फलंदाजी या दोन्ही फलंदाजांना करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा बोलून शेवटचा चेंडू फेकण्यासाठी गरजेचा चेंडू या ठिकाणी षटक संपल्याची पूर्ण आमच्यापर्यंत पोहोचवली जाते. पहिलं षटक अतिशय निर्णायक म्हटलं जातं. 3 धावा या ठिकाणी दिल्या अतिशय सफाईपूर्वक घेतलेलं हे षटक. 6 चेंडूमध्ये 3 धावा आणि एक मोठा फलंदाज संबुकडे. पांडवराज इलेव्हन संदर्भात राठोड कुठे आपण समालोचन कक्षाकडे द्यायचं. गोलंदाजाचं नाव काय जरा सांगा प्लीज. योगेश भागवे. माहिती आहे मित्रांनो 13 धावांच्या सरासरीने आजचा आपण पाहणारे 24 चेंडूमध्ये 52 धावांची गरज आहे. धावा वसूल केल्या जाणार मात्र हा चेंडू पटकावलेले आणि डिक्लेअर हा क्षेत्राकडे हा चेंडू जातो. एक धाव तर मिळणार नाही. धाव तर एका धावेनिशी संघाची धावसंख्या 4 षटक चालू असतात.
खूप रंजक सामना होणारे 2 वर्षात लढत होणारे एक चांगला संघर्षमय प्रवास आपण दोन्ही संघाच्या दरम्यान या ठिकाणी अनुभवणार आहे. कारण रोहित या ठिकाणी स्ट्राईकवर 2 चेंडूमध्ये 2 धावा जमा केलेल्या आहेत. आतापर्यंत 2 चेंडू घोषित केला. काय घडणार परिस्थिती कमी होते या ठिकाणी निर्माण होते आणि या परिस्थितीचा सुद्धा फायदा उचलला जातोय. आता आपण पाहतोय दुसरं षटक चालू असताना धावसंख्या होती या ठिकाणी 7 आणि हा स्वीट साठी केलेला इशारा आहे. आता मात्र बोनस असणार आहे कारण फलंदाज गोलंदाजी या चेंडूवरती धावा वसूल करणं गरजेचं आहे आणि तसा इरादा स्पष्ट केलेला आहे. या चेंडूवर सुद्धा गोलंदाजी करताना गोलंदाज या ठिकाणी आकर्षक आकार आपल्या अंशाला एक चांगल्या प्रकारचा आकार देताना आपण पाहतोय. सुरक्षित 4 चेंडू आणि 8 मित्रांनो क्रिकेटच्या जगतामध्ये हे आव्हान कधी मानलं जाणार नाहीये कारण जोपर्यंत शेवटचा चेंडू पिछला जात नाहीये. हॅलो बाईकच्या स्वरूपात पूर्ण केली जाते. आता मात्र स्टाईलसाठी स्ट्राईकला बंटी आहे ना. रोहित काजले चेंडूचा सामना करणारे बघूया. सुरेश फटका बघूया या संघाला राम थोराडकडून फुटला जातो. मोठा धक्का बसतो. चांगला फटका मारायचा मात्र खूप मोठा फटका करू चांगलं गड्याच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज बॅटर येतो समीर होडे. समीर होडे स्ट्राईकवर येतोय. समीर मात्र आणि आता मात्र खऱ्या अर्थाने दीपक धाडवे हॅट्रिक साठी परेश ठाकरे यांच्या बक्षीस जाहीर होतं. 1,000 रुपये बक्षीस जाहीर होतं मित्रांनो. क्रिकेटच्या जगतामध्ये परेश बक्षीस आकर्षक शक्तीबाजी पाहूया. 2 नावं पूर्ण केले. या सामन्याचे समीकरण चाललेले 10 धावांमध्ये 3 महत्वपूर्ण झालेले आहेत. चालू असताना आपण पाहतो धावांमध्ये 45 नावाची गरज जास्त सरासरीनं गेल्या पाहिजेत बघूया. आता मात्र जोरदार फटका होऊया. या फटक्यामध्ये आपण पाहतोय आसपास हिंदू अडवला जातोय.
दुसऱ्या षटकातील संख्या 3/11. हॅलो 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 नवीन गोलंदाजी तो अक्षय काजवे पहिल्या षटकामध्ये अतिशय दिवशी दाखवता बॉलिंग अतिशय जबरदस्त होता. 3 धावा दिल्या होत्या. पुन्हा एकदा धावांवरती अंकुश मिळवण्यासाठी येतोय. पण समोर मात्र आव्हान करण्यासाठी दीप्त आणि बुलटीचे हे खरोखर आव्हान असणार आहे. 10 धावांपेक्षा जास्त सरासरीने धावा काढाव्या लागणार. कारण म्हणावं लागणार चेंडूमध्ये सगळ्यांची धावांची गरज आहे. सुंदर रमत अप्रतिम आहे. एक धाव मात्र रोखू शकत नाहीये. एका धावेनिशी संघाची धावसंख्या 12. 3/12 काहीच जबरी या संघाला मात्र करण्यासाठी फायदा गोलंदाजी केली जाते. पुन्हा एकदा समजत नाही चेंडूच्या संपर्क एक निर्धाव चेंडू एक चेंडू या ठिकाणी सामन्याचं समीकरण आपल्या बाजूने या संघाचा स्टार गोलंदाज करताना आपण जबरदस्त प्राप्त करून देतो. वेगळ्या पद्धतीने गोलंदाजी करताना हा गोलंदाज या ठिकाणी आपण पाहतोय. अक्षय नावाप्रमाणेच करतोय तो अक्षय. 15 चेंडू मात्र लगातार 22 स्वरूपाची धावसंख्या होती 13 धावांवरती अंकुश संघाला आता मात्र कौतुक केलं जातं. झेल घेतो तो हुशार तमाम करतो. धावसंख्या स्थिर षटक चालू असतात. पुण्यामधील आयकॉन ज्याचं जर्मनी बाजूमध्ये चांगली कामगिरी करणारा आता मात्र स्ट्राईक साठी असणार आहे. तो या ठिकाणी श्रीधर त्या ठिकाणी दुसरे सह्याद्री एक दुसऱ्या किती धावा दिले. पहिल्या अतिशय गोलंदाजी केली या गोलंदाजी या संघाकडून. महेश खडशी जो त्यांचा बादशाह समजला जातो. रोली लागली होती गोलंदाजीमध्ये एकंदरीत पांडवराज कोणत्याही स्वतंत्र दिलेला नाहीये. दिलेला नाहीये.
पुन्हा एकदा महेश गोडकी याच्या गोलंदाजीवरती आगलंदाजी फटका मारतोय पण या ठिकाणी खेळ सुटला जातोय आणि वाटलं होतं खेळचं रूपांतर होत नाहीये तसं होत आणि या परिस्थितीमध्ये पूर्ण केली जाते धावसंख्या बचवली जाते ती 4 बाद 15 पुन्हा एकदा महेश सुंदर फटका मारलेला बघूया एक धाव पूर्ण करतोय धावेसाठी धावणार पण सुरेश जबरदस्त धोका श्रीधर अंबूचा रस्ता आणि नवीन रवींद्र काजवे खूप थोडीशी पडझड होते कारण कोच आव्हान उभं केलेलं फटका मारतोय बघूया एक धाव घोषित क्षेत्राकडे काम अवघड होते कारण धावांपेक्षा जास्त सरासरी राखावी नावाने पण कठीण मानलं जाणार नाही कारण जाणार 2000 मात्र या सामन्याचं समीकरण करण्याचं येऊ शकतो त्यामध्ये चेंडू सुद्धा एखादा गेला निश्चित आपल्याला दिसू शकतं वाईड चेंडू 9 चेंडू 37 धावा कठीण जरी आम्हाला क्रिकेट जगतामध्ये म्हटलं जातं भास मोठा आहे तो ब्रॅस एक चेंडू आहार करू लागला समीकरण आपल्या बाजूने सामना आपल्या बाजूने शिकू शकतो तसेच महेश या वेळेला मात्र एकदा सुटतोय क्षणभर वाटलं होतं झेल घेऊ शकतो पण खेळ सुटल्यानंतर कंप्लीट चालू असताना 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये दीपक स्ट्राईक फटका मारायचा आहे मी पुन्हा एकदा धन्यवाद स्पर्धेचं प्रक्षेपण करणारे मयेकर दादा एक चेंडू मला खासियत आहे आता मात्र थोडासा आलेला शेवटच्या शहरामध्ये हा चेंडू धावांची गरज आहे आव्हान खडतरे आता मात्र सामना करण्यासाठी येतो राम थिराडे हा गोलंदाजीसाठी राम थिराडे त्याला याची कामगिरी खूप मोठा दिव्याचा आपल्याला दिसतो का पाहायचं म्हणजे मुंबईचा विषय झाला या खेळाडूला गोलंदाजी करताना राम स्ट्राईक साठी असणार होते या ठिकाणी महेम चेंडूमध्ये 33 धावा कसा करणार या सामन्याचा शेवट आपण पाहूया तितक्याच या वेळेला घोषित केल्या पंचांनी रत्नागिरी स्पोर्ट्स लाईनच्या माध्यमातून कशा प्रकारचे दरम्यान पंचक्रोशीची जिल्हा परिषदेची ही जबरदस्त नियोजनबद्ध स्पर्धा 32 धावांची गरज
गोलंदाज आहे तो या वेळेला सुशांत स्वभाव सुशांत हा सुशांत बघूया तो या वेळेला मात्र या ठिकाणी राहतोय आणि आपण पाहिलं 5व्या षटकामध्ये हा धक्का बसतोय तुषार एसटी रक्षकानं या ठिकाणी मित्रांनो आपण सांगू इच्छितो 5वं षटक चालू आहे 5व्या षटकामध्ये पुन्हा एकदा हो आकर्षक कठीण होतं सत्यवान धाडवे एरोनचे धावले आणि दीपक मात्र पाहिले मैदानामध्ये पाहिले सुशांतच्या षटकामध्ये अतिशय जबरदस्त गोलंदाजी केली वाईट चेंडू एक लांब आपण पाहतोय पण या ठिकाणी मात्र खूप कठीण आहे आता मात्र निर्णय चेंडू फेकणं बाकी आहे आणि अशा प्रकारे आमच्या बाजूने चालू सामना सहज आपल्या फरकानं हा सामना अभिनंदन संघासाठी